साताऱ्याच्या माणमध्ये मान्सूनपूर्व पावसाची हजेरी पाहायला मिळाली। कुकुडवाड परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि वरकुटे मलवडीतल्या आठवडी बाजार संपूर्णपणे पाण्याखाली गेला। मुसळधार पाऊस झाला त्यामुळे जनजीवन या ठिकाणचं विस्कळीत झालं। माण तालुक्याला मान्सूनपूर्व पावसानं अशा प्रकारे झोडपून काढलं। म्हसवड, देवापूर, कुकुडवाड, वरकुटे, मलवडी आणि गोंदवले परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली। काही ठिकाणी मुसळधार तर कुकुडवाड परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळालं। जोरदार पाऊस झाला तर वरकुटे मलवडी इथला आठवडी बाजार परिसर पाण्याखाली गेला आणि कुकुडवाड मायणी मार्गावर झाडं कोसळल्यानं वीज खांब तसंच विद्युत तारा तुटल्या। परिणामी मायणी फिडरची वीज पुरवठा यंत्रणा बंद पडली आणि म्हसवडसह परिसरातल्या अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला। महावितरणचे कर्मचारी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत होते। अचानक झालेल्या या मुसळधार पावसानं जनजीवनावर याचा मोठा परिणाम पाहायला मिळाला।